Okay. Have you done with the present marking? Yes. Six standards are also there now. Six standard. Sixth standard, Karina and Pramita is present. Okay. So we will be starting with sixth standard. आपण sixth standard पासून सुरुवात करूया. कारण जे लेसन आहे that is related to your universe, star and all. Okay. Yes. त्यामुळे सेवन स्टँडर्डची पहिल्यांदा रिव्हिजन होईल. यू विल बी रिवायझिंग. त्यानंतर तुमच्या लेसन मधले जे क्वेश्चन आन्सर आहेत दॅट ऑलवेज वी डू द रिव्हिजन ऑफ प्रिव्हियस स्टँडर्ड राईट. मग ती रिव्हिजन सुद्धा होईल आणि वी विल रिक्वायर आय थिंक वी विल रिक्वायर मोर दॅन 1 hour. ओके. त्यामुळे 10-15 मिनिटं 1 तासापेक्षा जास्त होऊ शकतात. बिकॉज युअर एक्झाम्स आर देअर सो वी हॅव टू कम्प्लीट द सिलेबस राईट. आणि आपल्याला फक्त दोन्ही स्टँडर्डचं शेवटचं लेसन घ्यायचं आहे. येस. ओके. चला मग आपण सिक्स स्टँडर्ड पासून सुरुवात करूया. For the questions, all can answer. Okay. सेवन स्टँडर्ड तुमचा हा जो पार्ट आता मी घेते सिक्स स्टँडर्डचा लास्ट लेसन ते झालेलंच आहे. ओके. म्हणजे तुम्ही प्रिव्हियस स्टँडर्ड मध्ये ते शिकलेला आहात. सो हेल्प देम टू अंडरस्टँड. Okay. First, tell me, is my screen clearly visible? Yes. Okay. चलो. Okay. So your last lesson of sixth science is the universe. Okay. विश्वाचे अंतरंग. आपण हे जे आकाशातील तारे देन प्लॅनेट्स अँड ऑल पाहण्यासाठी टेलिस्कोपचा वापर करतो राईट. आणि या स्काय ऑब्झर्वेशन साठी आकाशात ढग नसायला हवेत. आकाश निरभ्र असायला हवं. क्लिअर असायला हवं तेव्हाच आपण हे पाहू शकतो. सी, इफ यू ऑब्झर्व द क्लिअर स्काय ऑन डार्क नाईट you will see a smoky white band full of stars spreading north-south in the sky. This is the Milky Way. It is also known as मंदाकिनी. बघा, जर आपण आभाळ नसेल अशा रात्री काळोखात पूर्ण दक्षिणेला दक्षिण उत्तर साईड पसरलेला एक पांढरा असा धुरकट पट्टा दिसेल ज्यामध्ये भरपूर तारका असतील. त्याला आपण काय म्हणायचं आहे? आपली आकाशगंगा, मिल्की वे किंवा मंदाकिनी सुद्धा म्हटलं जातं. A group of innumerable stars and their planetary system are together known as the galaxy. मग हे आपल्या जे असंख्य तारे आहेत आणि त्यांच्या ग्रहमालिका आहेत या सगळ्यांना एकत्रितपणे गॅलेक्सी म्हणजे दीर्घिका म्हणायचं आहे. The Milky Way is the galaxy in which our solar system located. मग आपली सूर्यमाला कोणत्या दीर्घिकेत आहे, कोणत्या गॅलेक्सी मध्ये आहे? मिल्की वे मध्ये. ओके. आपल्या आकाशगंगेचं नाव मंदाकिनी आहे. The Milky Way is the galaxy in which our solar system is located. The Milky Way is part of the local group of galaxies. There are many such galaxies in the universe. मग आपली आकाशगंगा ज्या दीर्घिकांच्या ज्या गॅलेक्सीच्या समूहामध्ये राहते तिला आपण लोकल ग्रुप म्हणजे स्थानिक दीर्घिका म्हणतो. पण आपल्या विश्वामध्ये पूर्ण जगामध्ये अशा बहुतांश गॅलेक्सीज आहेत. The Milky Way include many stars smaller than our sun as well as many others that are thousands of times bigger than the sun. बघा, आपल्या आकाशगंगेमध्ये सूर्यापेक्षा लहान तारे तर आहेत पण सूर्यापेक्षा आकाराने हजारो पट मोठे तारे देखील पाहायला मिळतात. It also include many other celestial bodies such as cluster of star, nebulae,
clouds of gases, clouds of dust, dead star, newly born star, etc. The galaxy that is closest to our Milky Way is called Andromeda. The universe includes innumerable galaxies. The space between them is them and also energy. बघा, आपल्या आकाशगंगेमध्ये आपण पाहिलं की सूर्यापेक्षा लहान ग्रह आहेत तर त्याच्यापेक्षा हजारो पटीने मोठे तारे वगैरे सुद्धा पाहायला मिळतात. तारकांचा गुच्छ दिसतो, वायूचे ढग, धुळीचे ढग, मृत तारे, येस डेड स्टार हे सगळं आपल्याला दिसतं. मग हे काय, या सगळ्यांना एकत्रितपणे काय म्हणायचं आहे? सेलेस्टियल बॉडी म्हणजे खगोलीय वस्तू. ओके, गॉट इट? ओके. त्यानंतर आपल्या मिल्की वेच्या बाजूला एक अजून गॅलेक्सी आहे, एक अजून दीर्घिका आहे जिला अँड्रोमेडा आणि मराठीमध्ये आपण तिला देवयानी असं म्हणतो. ओके, सी इथे तुम्हाला टाइप्स ऑफ गॅलेक्सीज दिल्या आहेत. ही आहे अँड्रोमेडा गॅलेक्सी आपल्या जवळ असणारी आणि हे आहे द मिल्की वे. ओके, आकाशगंगा आणि देवयानी. बघा, द टाइप्स ऑफ गॅलेक्सीज, various types identified according to their shape. या गॅलेक्सींचे दीर्घिकांचे प्रकार त्यांच्या आकारावरनं पडत असतात. पहिला आहे स्पायरल म्हणजे चक्राकार, एलिप्टिकल म्हणजे लंबवर्तुळाकार, बॅरेड स्पायरल अवरुद्ध चक्राकार आणि इर्रेग्युलर म्हणजे अनियमित. Then the scientist Edwin Hubble showed that there exist many galaxies beyond our Milky Way. In 1990, NASA, the American Space Agency, launched the Hubble telescope in the orbit of the Earth. The Hubble telescope has made it too easier to look for stars, to take photographs and obtain spectrum. हा आहे हबल टेलिस्कोप. ओके, एडविन हबल हा जो वैज्ञानिक होता त्याने असं स्पष्ट केलं होतं की आपल्या आकाशगंगेच्या बाहेर इथे इतर अनेक गॅलेक्सीज, अनेक दीर्घिका आहेत. म्हणून नासा या अमेरिकन संस्थेने 1990 मध्ये हबल हा टेलिस्कोप बनवला, दुर्बीण बनवली आणि त्यामुळे ताऱ्यांचा शोध घेणे आणि फोटो काढणे हे सगळं सोपं झालेलं आहे. गॉट टिल हिअर? Which galaxy we are living, then what are the types of galaxies according to the shape? Yes, okay. Then comes stars. The thousands of twinkling stars that we observe in the clear night sky are part of our Milky Way. Some of the stars that we see are bright, whereas others are faint. Stars radiating different colors such as blue, white, yellow and reddish can be seen in the sky. बघा, रात्री आकाश जर निरभ्र असेल तर लुकलुकणारे, चमकणारे, ट्विंकलिंग हजारो तारे आपल्याला दिसतात आणि हे सगळे तारे आपल्याच आकाशगंगेचा एक घटक आहेत. इट्स पार्ट ऑफ अवर मिल्की वे ओनली. मग या ताऱ्यांपैकी काही तेजस्वी असतात तर काही अंधुक असतात. त्यानंतर ब्ल्यू, व्हाईट, येलो आणि रेड अशा वेगवेगळ्या रंगाचे तारे आपल्याला आकाशात पाहायला मिळतात. We also see stars with varying brightness, that is luminance. The birthplace of a stars are the huge nebulae made of dust particle and gases. Generally, the surface temperature of stars ranges from 305,000 degrees Celsius to 50,000 degrees Celsius. The color of stars changes according to their temperature. बघा, हा आहे नेब्युला. See, आपल्याला वेगवेगळ्या रंगाचे तारे तर पाहायला मिळतात पण त्यापैकी काही तारे असे आहेत जे स्वतःच तेज बदलू शकतात. ओके, मग या ताऱ्यांचा उगम कुठे होतो, त्यांचं जन्मस्थान कुठे होतं? धूलिकण आणि वायू यांचा महाप्रचंड जो नेब्युला आहे, तेजोमेघ आहे, त्यामध्ये या ताऱ्यांचं जन्मस्थान, तिथून या ताऱ्यांचा उगम होत असतो. मग सामान्यतः ताऱ्याचा जो सरफेस आहे, पृष्ठभाग आहे, त्याचं तापमान 3,500 डिग्री सेल्सिअस ते 50,000 डिग्री सेल्सिअस पर्यंत असतं आणि टेम्परेचर वाईज त्यांचा रंग सुद्धा बदलतो. गॉट अबाउट स्टार्स? सी, 5th स्टँडर्डला पण तुम्ही हे शिकलेला आहात, बट दे वेर गिविंग अस व्हेरी फ्यू इन्फॉर्मेशन. ओके, स्टँडर्ड वाईज तुमच्या नॉलेजमध्ये भर टाकण्यासाठी तुम्हाला जास्त जास्त पुढे पुढे जास्त इन्फॉर्मेशन दिली जाईल. आता थोड्या वेळाने 15-20 मिनिटांनी जेव्हा आपण 7th लेसन घेऊ
तेव्हा तुम्हाला हे सगळं कनेक्ट करणं इझी जाईल. ओके, बघा. सम टाइप्स ऑफ स्टार्स, ताऱ्यांचे काही प्रकार आहेत. सन लाईक स्टार, सूर्यासारखे दिसणारे. These stars can be slightly smaller or bigger than the sun, but there is a lot of difference in their temperatures. Example stars like Sirius, Alpha Centauri. बघा, या ताऱ्यांचा आकार सूर्यापेक्षा थोडा कमी अधिक असतो आणि प्रामुख्याने त्यांच्या तापमानात बराच फरक असतो. हे तारे येस, त्यांचे एक्झाम्पल दिले आहेत आपल्याला, सिरियस आणि अल्फा सेंटॉरी, ज्याला मित्र आणि व्याध असं म्हटलं जातं. देन कम्स द रेड जियांट, तांबडे राक्षसी तारे. The temperature of these stars ranges between 3000 degrees Celsius and 4000 degrees Celsius, but their luminance can be 100 times that of the sun. Their diameter is 10 to 100 times that of the sun and they are red in color. बघा, आता यांना राक्षसी तारे का म्हटलंय? यांचं तापमान 3000 ते 4000 डिग्री सेल्सिअस पर्यंत असतं, पण त्यांची जी तेजस्विता म्हणजे ल्युमिनन्स आहे, ते इतके चमकतात की ते सूर्यापेक्षा 100 पट जास्त चमकत असतात. मग या ताऱ्यांचा जो डायमीटर आहे, व्यास आहे, तो सूर्याच्या 10 ते 100 पट इतका मोठा असू शकतो आणि यांचा रंग रेड असतो, लाल असतो. देन कम्स द सुपरनोवा, महाराक्षसी तारे. These are even brighter and larger than the red giants. Their temperature is between 3000 degrees Celsius to 4000 degrees Celsius, but their diameter can be more than 100 times greater than that of the sun. मग हे आहेत सुपरनोवा, जे रेड जियांट पेक्षा पण मोठे असतात आणि जास्त तेजस्वी असतात. त्यांचं तापमान पण 3000 ते 4000 डिग्री सेल्सिअस पर्यंत मर्यादित असतं, पण त्यांचं जो डायमीटर आहे तो सूर्यापेक्षा, बघा, रेड जियांट सूर्यापेक्षा 10 ते 100 टाइम्स मोठे असू शकतात, पण हे जे सुपरनोवा आहेत, महाराक्षसी तारे आहेत, यांचा डायमीटर सूर्यापेक्षा शेकडो पट 100 टाइम्स जास्त असू शकतो. देन कम्स द बायनरी और twin star, जोड तारे. More than half of the stars in the sky are binary stars. They consist of two stars that revolve around each other. At times, 3 or 4 stars that revolve around each other have also been located. बघा, आकाशात निम्म्यापेक्षा जास्त तारे हे ट्विन आहेत, जोड तारे आहेत. याचा अर्थ दोन तारे एकमेकांभोवती फिरत असतात, भ्रमण करत असतात. काही काही वेळा तर 3 ते 4 तारे सुद्धा आपल्याला अशा वेळी बघायला मिळतात एकत्रितपणे. देन कम्स द व्हेरिएबल स्टार्स, रूपविकारी तारे. द luminance and shape of this star is not stable. या ताऱ्यांची जी तेजस्विता आहे आणि आकार हा स्टेबल राहत नाही. दे आर कॉन्स्टंटली कॉन्ट्रॅक्टिंग और एक्सपांडिंग, त्यांचं सतत आकुंचन आणि प्रसरण होत असतं. When a star expands, it emits less energy and at such time its brightness decreases. बघा, जेव्हा तारा एक्सपांड होतो, प्रसरण पावतो, तेव्हा त्याच्यापासून कमी ऊर्जा निघते आणि त्यामुळे तो आपल्याला जास्त तेजस्वी दिसत नाही. As against this, when a star contracts, its surface temperature increases. या उलट काय होतं, ताऱ्याचं आकुंचन झालं की त्याच्या सरफेसचं जे टेम्परेचर आहे, तापमान आहे, ते वाढतं. अँड स्टार इमिट ग्रेटर एनर्जी, आणि तो तारा जास्त ऊर्जा उत्सर्जित करतो आणि आपल्याला तो जास्त तेजस्वी दिसतो. त्याचं एक्झाम्पल आहे पोलारिस, ध्रुव तारा. गॉट इट? गॉट टिल हिअर? ताऱ्यांचे प्रकार समजले? ओके. Okay, now let's see the solar system. Solar system, Suryamala. The solar system consists of sun, the planet, asteroid, comets, and meteors. The planets Mercury, Venus, Mars, Jupiter, and Saturn can be seen easily. मग आपल्या सूर्यमालेत सूर्य आहे, ग्रह, लघुग्रह आहे, धूमकेतू, उल्का यांचा सगळ्यांचा समावेश होतो. सूर्यमालेमध्ये बुध, शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी हे जे ग्रह आहेत ते सहजी आपल्याला पाहता येतात. So first, now we will learn about sun. The sun, which is at the center of the solar system, is yellow colored star.
हा सन कुठे आहे आपल्या सोलार सिस्टीमच्या सेंटरला, केंद्रस्थानी आहे आणि तो पिवळ्या रंगाचा तारा आहे. सन इज अ स्टार. इट्स सरफेस टेम्परेचर इज अराउंड 6000 डिग्री सेल्सिअस. त्याच्या पृष्ठभागाचं तापमान किती आहे? 6000 डिग्री सेल्सिअस इतकं आहे. The size of the sun is so huge that around 13 lakh planets of the size of Earth can be easily placed within it. बघा, हा सूर्य एवढा मोठा आहे की त्याच्यामध्ये पृथ्वी एवढे 13 लाख ग्रह सामावू शकतात. Due to the gravitational force of the sun, the celestial bodies in the solar system revolve around it. मग सूर्याचे जे गुरुत्व बळ आहे त्यामुळेच सूर्यमालेतील जे ग्रह किंवा खगोलीय वस्तू आहेत, सेलेस्टियल बॉडी आहेत, ते सूर्याभोवती फिरत असतात. The diameter of sun is approximately 13,92,000 kilometers. The sun rotates around its axis, and while doing so, it revolves around the center of Milky Way, taking the solar system along with it. बघा, सूर्याचा व्यास डायमीटर 13,92,000 इतका किलोमीटर इतका आहे आणि सूर्य स्वतःच्या अक्षाभोवती फिरता फिरता आकाशगंगेमध्ये च्या केंद्राभोवती सुद्धा फिरतो आणि त्याच्यामध्ये त्याच्यासोबतच सूर्यमाला देखील असते. बघा, इथे आपल्या सोलार सिस्टीम मधल्या ग्रहांची माहिती दिली आहे. विनस, मर्क्युरी, नंबर ऑफ सॅटेलाइट 0. मर्क्युरीला सॅटेलाइट्स नाहीयेत. देन इंक्लिशन ऑफ दी ऍक्सिस इन डिग्री मध्ये दिलंय. पिरियड ऑफ रोटेशन, कोणाला रोटेशन साठी किती वेळ लागतो ते, रिव्होल्यूशन साठी किती वेळ लागतो ते, कोण मॅग्नेटिझम दाखवतं, कुठे कोणाकडे ऍटमॉस्फिअर आहे आणि रिंग कोणाच्या भोवती फॉर्म होते ते इथे आपल्याला दिलेलं आहे. ओके, यू कॅन गो थ्रू दॅट टेबल. So one by one we will be learning about each planet, all the celestial bodies. Okay, first is Mercury. Buddha. This planet is closest to the sun. हा सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. It is visible in the morning and the evening if it is away from the sun. मग सूर्यापासून दूर असताना पृथ्वीवरून आपण सकाळी आणि संध्याकाळी त्याला पाहू शकतो. A number of depressions which look like volcanic craters but are actually caused by meteoric falls can be seen on the surface of Mercury. Mercury is the fastest moving planet. बघा, या ग्रहावर उल्कापात होतो. त्याच्यामुळे उल्का पडली की ज्वालामुखीच्या मुखासारखं खड्डे पाहायला मिळतात आणि हा सगळ्यात फास्ट म्हणजे सगळ्यात वेगवान ग्रह आहे. त्यानंतर आहे व्हीनस, शुक्र. इट इज द ब्राइटेस्ट प्लॅनेट इन द सोलार सिस्टीम. आपल्या सूर्यमालेतला सगळ्यात तेजस्वी ग्रह शुक्र, व्हीनस. इट इज सीन इन द स्काय इन द ईस्ट बिफोर द सनराइज अँड द वेस्ट आफ्टर द सनसेट. मग आता पण तुम्ही सूर्योदयाच्या आधी पूर्व दिशेला आणि सूर्यास्तानंतर आता तुम्ही त्याला वेस्टला पाहू शकता. It rotates around itself from east to west. It is the hottest planet. हा पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरत असतो आणि सर्वात हॉट आहे, सर्वात तप्त ग्रह मानला जातो. त्यानंतर आहे आपली पृथ्वी, अर्थ. इट इज द थर्ड प्लॅनेट ऑफ द सोलार सिस्टीम. नो अदर प्लॅनेट अदर दॅन द अर्थ हॅज लाईफ ऑन इट. दॅट वी ऑल नो, राईट. हा सूर्यमालेतील तिसरा ग्रह आहे आणि पृथ्वीशिवाय कुठल्याही ग्रहावर जीवसृष्टी आढळलेली नाही. ॲज द अर्थ इज अ मॅग्नेट, आपण कालच शिकलो, राईट, 7th स्टँडर्ड. अर्थ इज अ मॅग्नेटिक मॅग्नेट, राईट. As the earth is a magnet, there is a magnetic field around the earth. It diverts the harmful rays from the sun towards the polar region of the earth. आपली पृथ्वी एक स्वतःच मोठा चुंबक आहे, बरोबर. म्हणूनच आपल्या पृथ्वीच्या आजूबाजूला चुंबकीय क्षेत्र म्हणजे मॅग्नेटिक फील्ड आहे. या चुंबकीय क्षेत्रामुळे सूर्यापासून जे हानिकारक किरण येतात ते पृथ्वीच्या नॉर्थ पोलकडे म्हणजे नॉर्थ पोल रिजन, ध्रुवीय क्षेत्राकडे वळले जातात. Then comes Mars, मंगळ. It is the fourth planet in the solar system. As the soil on Mars contain iron, its color is reddish. बघा, हा चौथा ग्रह आहे आपल्या सूर्यमालेतला आणि मंगळावर माती आढळते. त्या मातीमध्ये आयन आहे, लोह आहे, म्हणून या मंगळाचा रंग लाल असतो.
Mars is also called as red planet. त्याला लाल ग्रह सुद्धा म्हणतात. The highest and longest mountain in the solar system, Olympus Mons, is located on Mars. बघा, सगळ्यात मोठा लांब सूर्यमालेत असणारा सर्वात उंच आणि लांब पर्वत ऑलिम्पस मॉन्स हा मंगळ ग्रहावर आढळतो. देन ज्युपिटर म्हणजेच गुरु. Jupiter is the largest planet of the solar system. It is so huge that as many as 1,397 planets of the size of Earth can get accommodated in it. Even though the planet is so huge, it revolves around itself with a great speed. As huge storms occur frequently on it, it is also called a stormy planet. बघा, हा सूर्यमालेतील सगळ्यात मोठा ग्रह आहे. इतका मोठा आहे की 1397 पृथ्वी गोल यामध्ये मावू शकतात. आणि गुरु हा आकाराने प्रचंड आहे तरी तो स्वतःभोवती खूप वेगाने फिरत असतो. यावर सतत प्रचंड वादळे येत असतात म्हणून त्याला स्टॉर्मी प्लॅनेट वादळी ग्रह सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर आहे सॅटर्न. दिस इज द सिक्स्थ प्लॅनेट, शनी. ओके, नेक्स्ट ओनली टू दी ज्युपिटर इन साइज. हा गुरु ग्रहानंतर सर्वात मोठा ग्रह मानला जातो. It is considered to be a peculiar planet because of the rings around it. याच्या बाजूला कडी आहे. ओके, म्हणून त्याला एक वैशिष्ट्यपूर्ण ग्रह म्हटलं जातं. Though its mass is 95 times that of the Earth, its density is very low. If it were dropped into a sea large enough to hold it, it would actually float in it. बघा, जर याचं वस्तुमान आहे, मास आहे ते पृथ्वीच्या 95 पट जास्त असतं, पण त्याची डेन्सिटी घनता खूप कमी असते. मग जर तुम्ही एका मोठ्या समुद्रामध्ये हा शनी ग्रह टाकला तर तो तरंगू शकतो. ओके, कारण त्याची डेन्सिटी खूप कमी असते. देन युरॅनस. It is the seventh planet in the solar system. It cannot be seen without a telescope. Its axis is so greatly inclined that it appears as if it is rolling along its orbit. बघा, त्यानंतर आहे युरेनस. हा सातवा ग्रह आहे आपल्या सूर्यमालेतला आणि दुर्बिणीशिवाय आपण याला पाहू शकत नाही. याचा जो डायमीटर आहे तो अशा प्रकारे इन्क्लाइंड झालाय, सॉरी ऍक्सिस अशा प्रकारे इन्क्लाइंड झालाय की आपल्याला वाटतं की तो प्लॅनेट घरंगळत कुठेतरी जात आहे. त्यानंतर आहे नेपच्यून. दिस इज द एथ प्लॅनेट, आठवा ग्रह आहे. अ सीझन ऑन नेपच्यून लास्ट फॉर अबाउट 41 years. इथे नेपच्यूनवर एक ऋतू 41 वर्ष चालतो. ऑन दिस प्लॅनेट विंड्स ब्लो विथ एक्स्ट्रीमली हाय स्पीड. आणि वारे खूप वेगाने वाहत असतात. ओके, all the planets has been understood. Yes, okay. 7th standard, you also pay attention, huh? It will be helpful for your next lesson. Then satellite म्हणजे उपग्रह. The celestial bodies that revolve around a planet without independently revolving around the sun are called satellites. बघा, सूर्याभोवती स्वतंत्रपणे न फिरता विशिष्ट ग्रहांभोवती जे खगोलीय वस्तू फिरतात त्यांना आपण उपग्रह म्हणतो. आणि आपल्या पृथ्वीचा उपग्रह कोण आहे? सॅटेलाइट ऑफ अर्थ इज मून. येस. Like planets, satellites rotate around their respective axes. The moon is the satellite of the earth. It does not have an atmosphere. Its period of rotation and revolution are both of 27.3 days. Except for Mercury and Venus, all other planets have satellites but in varying numbers. बघा, ग्रहांसारखे उपग्रह सुद्धा स्वतःच्या अक्षावर स्वतःभोवती फिरत असतात. राईट? त्याप्रमाणे चंद्र हा आपल्या पृथ्वीचा सॅटेलाइट आहे. त्याच्यावर अटमॉस्फिअर नाही, वातावरण नाही. देन मर्क्युरी अँड व्हीनस, बुध आणि शुक्र यांच्याशिवाय इतर सर्व ग्रहांना सॅटेलाइट्स उपग्रह आहेत. आणि हा चंद्राचा जो रोटेशन पिरियड आहे, सॉरी रिव्होल्यूशन पिरियड आहे, तो आहे 27.3 days. Then comes the asteroid. Asteroid लघु ग्रह. A great number of small-sized bodies could not turn into planets when the solar system was formed.
but continue to revolve around the sun. These bodies are known as asteroids. A belt of such celestial bodies has formed between the planets Mars and Jupiter. हे तुम्ही फिफ्थ स्टँडर्डच्या लेसन नंबर 1-2 मध्येच काहीतरी तुम्हाला डायग्राम आहे सूर्यमालेची, राईट? त्यामध्ये तुम्ही हे पाहिलं असेल. बघा, सूर्यमालेच्या ग्रहांच्या जेव्हा आपली सूर्यमाला निर्माण झाली, ग्रहांची निर्मिती झाली, तेव्हा काही अशा सेलेस्टियल बॉडी होत्या, अशा खगोलीय वस्तू होत्या, त्या ग्रह नाही बनू शकल्या. मग त्यांना आपण लघुग्रह म्हणतो, ॲस्टेरॉइड म्हणतो. मंगळ आणि गुरु या ग्रहांच्या दरम्यान एक पट्टा आहे ॲस्टेरॉइडचा, तिथे तुम्हाला हे पाहायला मिळते. देन ड्वार्फ प्लॅनेट म्हणजे बटू ग्रह. A small size celestial body that revolves independently around the sun is called a dwarf planet. बघा, एकदम लहान आकाराची खगोलीय वस्तू जी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालत असते, तिला आपण ड्वार्फ प्लॅनेट म्हणजे बटुग्रह म्हणायचं आहे. प्लुटो एक dwarf planet आहे. ओके, a celestial body like Pluto can be classified as a dwarf planet. So Pluto takes around 248 years to complete its revolution around the sun, whereas it takes around 6.38 days for the rotation. बघा, सूर्याभोवती फेरी मारण्यासाठी या प्लुटोला 248 वर्ष लागतात. तर रोटेशनसाठी, परिवलनासाठी त्याला 6.38 डेज लागतात. ओके, सॅटेलाइट, ॲस्टेरॉइड, डॉर्फ प्लॅनेट समजलंय? ओके. नाव अ कॉमेट. कॉमेट म्हणजे धूमकेतू. बघा, अ कॉमेट इज सेलेस्टियल बॉडी that revolves around the sun. Comets are formed out of ice and dust particle. सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारा एक सेलेस्टियल बॉडी, त्याला आपण कॉमेट म्हणतो. आणि हा कॉमेट धूळ आणि बर्फ यांच्यापासून तयार होत असतो. Since olden times, the appearance of a comet has been considered to be an inauspicious event. Comets appears like point when they are far away from the sun, but when they are close to the sun, they become easily visible to us. Because of the shorter distance and the heat of the sun. बघा, आपल्या भारतामध्ये धूमकेतू जेव्हा पृथ्वीजवळ येतो, तेव्हा ती घटना अशुभ आहे असं पूर्वीपासून मानलं जात होतं. ओके, सूर्यापासून दूर असताना ते एका स्पॉट प्रमाणे, एका छोट्या बिंदू प्रमाणे दिसतात. मात्र सूर्याजवळ आल्यावर सूर्याच्या उष्णतेमुळे आणि अंतर कमी झाल्यामुळे ते आपल्या डोळ्यांना सहज दिसू शकतात. कॉमेट्स आर मेड अप ऑफ फ्रोझन मॅटर अँड डस्ट पार्टिकल. धूमकेतू हा गोठलेल्या द्रव्यांनी आणि धुळीकणांनी बनलेला असतो. When they are close to the sun, this frozen matter gets converted into gas due to the solar heat. These gases get thrown in the direction away from the sun. As a result, certain comets appear to have a long feathery tail. Due to their long elliptical orbits, their appearance in the sky is very rare. They appear in the sky after very long period of time. बघा, मग हा कॉमेट जेव्हा, धूमकेतू जेव्हा सूर्याजवळ येतो, तेव्हा सूर्याची उष्णता तो सहन करू शकत नाही. त्यामुळे त्याच्यातले ते बर्फाचे छोटे छोटे कण असतात, ते डायरेक्ट गॅसमध्ये रूपांतरित होतात आणि सूर्याच्या विरुद्ध दिशेला फेकले जातात. म्हणून अशा लांबट पिसाऱ्यासारखा आपल्याला धूमकेतू दिसतो. धूमकेतू हे सूर्याभोवती प्रदक्षिणा करत असतात आणि क्वचित आणि बऱ्याच काळानंतर ते आपल्याला आकाशात दिसतात. Two types of comets are there, long period comet and short period comet. These comets take more than 200 years to complete one revolution. Long period ला 200 वर्ष लागतात सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी, आणि शॉर्ट पिरियड कॉमेटला 200 पेक्षा कमी वर्ष लागतात सूर्याभोवती एक रिव्होल्यूशन कंप्लीट करण्यासाठी. ओके, ओके. नाव व्हॉट इज मेटिओर. उल्का म्हणायचं याला. एखाद्या ठिकाणी उल्कापात झाला असं ऐकलंय का तुम्ही कधी? येस, ओके. आपल्या महाराष्ट्रामध्ये असणारं लोणार सरोवर,
लोणार सरोवर हे एका उल्का पडून मोठा तलाव तयार झालेला आहे तिथे. ओके बघा. At times we see falling star. This event is called meteor fall. बघा आपल्याला कधी कधी तारा तुटून खाली पडताना दिसतो, यालाच आपण उल्कापात म्हणतो. Mostly these meteors are rocky pieces originating from the asteroid belt. मग हे नक्की काय असतात? जे ॲस्टेरॉइड बेल्ट आहे, लघुग्रहांचा जो पट्टा आहे, तिथून येणारे दगडासारखे छोटे छोटे खंड असतात. Smaller rocky pieces get completely burned due to friction with air after they enter the earth atmosphere. मग जेव्हा ते पृथ्वीच्या वातावरणात येतात तेव्हा एकमेकांशी घर्षणामुळे ते पूर्णपणे जळून जातात. Sometimes the meteors do not burn completely and fall to the surface of the earth. पण कधी कधी हे आकाशात येताना जळत नाही, तर ते पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडतात. This is called meteoroids. आपण त्याला अशनी असंही म्हणतो. It is believed that the Lonar Lake in Maharashtra has been formed by the impact of such meteorite. Meteors or meteorite falls occur on other celestial bodies too. मग महाराष्ट्रामध्ये जे लोणार सरोवर आहे ते अशाच आघाताने तयार झालेलं आहे अशी मान्यता आहे. आणि पृथ्वीप्रमाणे इतर जे सेलेस्टियल बॉडी आहेत, खगोलीय वस्तू आहेत, तिथे पण असा उल्कापात होत असतो. ओके, गॉट इट? 6th स्टँडर्ड. Yes. Any doubts? Any doubts? Okay. So we will be taking 7th standards lesson, and both standards question answers will be taken together. Okay. Yes. चला. Okay. In the world of stars. Now answer. Okay. Now, as we have learned the lesson, now you can answer. What is galaxy and what are the various component of galaxy? गॅलेक्सी म्हणजे काय? काय दीर्घिका म्हणजे काय? काय काय असतं त्यांच्यामध्ये? येस दीपिका. Collection of billions of stars, dust, matter, planet is called galaxy. Yes. And what are the components that present? काय काय असतं त्यामध्ये? Dust particles, planets, stars, meteor, and other some. Yes. And what are the types of stars? Anyone? तारांचे प्रकार आताच आपण शिकलो. So you can answer. Yes, Aditi. Sun-like ordinary star, red giant star, red supergiant star, massive star, etc. Yes, good. Now see. Stars are born out of nebulae. हे आपण आता पाहिलं. Nebulae are clouds made up mainly of hydrogen gas and dust particle. The particles in this cloud are attracted towards one another due to the force of gravity. As a result, the cloud contracts and becomes dense and spherical in shape. At the same time, the pressure of the gas at the core of the cloud increases, causing the temperature to rise tremendously. An energy generation process starts there. Such a spherical cloud of hydrogen is called a star. Later, processes such as contraction, expansion, rise in temperature, etc., bring about changes in the nature of star. These changes occur over a very long period of time and constitute the life cycle of star. The different forms of the stars at various stages during this life cycle are identified as different types of stars. आणि हे आपण यापैकी प्रत्येक स्टारची आपण या अगोदर माहिती घेतली. बघा हे जे येस
व्हॉट वेअर देअर नेब्युले म्हणजे हे जे तेजोमेघ आहेत हे प्रामुख्याने धूळ आणि हायड्रोजन गॅसचे बनलेले ढग असतात. ओके. गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे या नेब्युलेमधील या तेजोमेघातील कणांमध्ये आकर्षण निर्माण होतं आणि ते आकुंचित होतात आणि ढग दाट आणि गोलाकार होतो. यावेळी ढगाच्या मधल्या भागात प्रेशर वाढतं. वायूचा प्रेशर वाढत राहतो आणि तापमान देखील वाढतं आणि तिथे ऊर्जा निर्मिती होते. मग हायड्रोजनच्या या गोलाकार ढगालाच आपण स्टार म्हणजे तारा म्हणायचं आहे. पुढे तापमानात वाढ होते, आकुंचन प्रसारण क्रिया होतात, त्यामुळे ताऱ्याचं स्वरूप बदलून जातं. ओके. This all we have learned just now, right? बघा. Our solar system is tiny part of galaxy called the Milky Way, which is many times longer than that of a solar system. There are lakhs of stars in the Milky Way, some of them being many times bigger than our sun. Some of them have their own planetary system. Stars in the Milky Way show great diversity in color, brightness, as well as size. Some stars which appear to be close to one another, making a particular figure are together known as constellation. We shall learn more about constellation in this chapter. बघा. आता आपली सूर्यमाला कित्येक पटींनी मोठ्या असलेल्या आकाशगंगेचा एक छोटासा भाग आहे, बरोबर. आणि या आकाशगंगेमध्ये या मिल्की वे मध्ये लक्षावधी तारे आहेत आणि काही सूर्यापेक्षा लहान आहेत तर काही सूर्यापेक्षा खूपच मोठे आहेत. येस. आणि काहींना स्वतःची अशी सूर्यमाला सुद्धा आहे. मग आकाशगंगेत ताऱ्यांमध्ये रंग, तेजस्विता आणि आकार यानुसार विविधता आपल्याला दिसते. मग एक विशिष्ट आकृतीत जे तारे एकत्र मिळून त्यांचा तारका समूह तयार होतो त्याला आपण कॉन्स्टलेशन्स असं म्हणायचं आहे. या लेसन मध्ये आपण ह्याच्याबद्दलच शिकणार आहोत. तो फर्स्ट इज स्काय वॉचिंग. कोणी कोणी स्काय वॉचिंग केलंय सांगा मला. Have you ever watched sky with a telescope or not with a telescope assads, but with a qualified and known person? No, no. Okay, okay. So stand still in an open space and look into the distance. What do you notice about the ground and the sky? Now, still look into the distance, turn around yourself and observe the ground and sky as you do so. बघा. एका मोकळ्या जागेमध्ये स्थिर उभं राहायचं आहे आणि दूरवर नजर टाकायची आहे. तुम्हाला जमीन आणि आकाश यांच्याविषयी काय जाणवेल? आणि आता नजर दूरवर ठेवूनच स्वतःभोवती गोल फिरत फिरत आकाश आणि जमिनीचं निरीक्षण करायचं आहे. व्हॉट यू विल अंडरस्टँड? काय जाणवेल तुम्हाला? आपण लांबच बघत राहिलो तर असं दिसेल ना की आकाश जमिनीवरच आहे, मग जमिनीला टेकलेलं आहे. चित्रात दाखवलंय बघा. येस, येस ऑर नो? तुम्ही जवळ असलेल्या भागात नाही दिसणार, लांबच्या भागात बघितलं तिथे दिसेल. ओके. फार अवे द स्काय सीम्स टू बी टचिंग द ग्राउंड. द लाईन ॲट विच दे मीट इज कॉल्ड दी हॉरायझन. म्हणजे आपण जर दूरवर पाहिलं तर आकाश जमिनीला टेकल्यासारखं दिसतं आणि ते ज्या रेषेमध्ये मिळत असतात त्याला आपण होरायझन म्हणजे क्षितिज म्हणायचंय. While turning around oneself, the horizon will be seen to form a circle, and on looking up, the sky will appear to be a sphere based on this circle. The stars and planets moving in the sky appear to be moving on this sphere. The virtual sphere is called the celestial sphere, and the circular horizon divides the sphere into two halves. बघा. त्यानंतर स्वतःभोवती गोल गोल फिरता फिरता या हॉरायझनचा गोल तयार होईल, क्षितिजाचा गोल तयार होईल आणि या गोलाकार स्थितीत आपण जर वर पाहिलं तर आकाश आपल्याला गोलाकृतीच भासेल. आकाशात फिरणारे ग्रह, तारे याच गोलावरून सरकत असल्याचा आपल्याला भास होत असतो आणि या आभासी गोलाला आपण सेलेस्टियल स्पियर म्हणजे खगोल म्हणायचं आहे. मग याचं दोन अर्ध्या भागांमध्ये विभाजन करण्यात येतं. Now zenith, nadir, celestial pole, meridian, celestial equator, and ecliptic. What are these? Let's see.
फर्स्ट इज झेनिथ म्हणजे ऊर्ध्व बिंदू. वाईल स्टँडिंग ऑन द ग्राउंड, इथे आकृतीमध्ये बघा, वाईल आय एम टीचिंग यू यू कॅन सी द 20.2. ओके. While standing on the ground, the point on the celestial sphere exactly above our head is called the zenith. बघा, आपण जमिनीवर उभे राहिलो तेव्हा आपल्या डोक्याच्या बरोबर वर असलेला खगोलावरील जो बिंदू आहे त्याला झेनिथ ऊर्ध्व बिंदू म्हणायचं आहे. त्यानंतर आहे नादीर अधबिंदू. While standing on the ground, the point on the celestial sphere exactly below our feet is called the नादीर. जमिनीवर उभं राहिल्यावर पायाच्या खाली बरोबर आपल्या पायाखाली जो बिंदू येईल त्याला नादीर अर्धबिंदू म्हणायचा आहे. इथे बघा, डायग्राम बघा तुम्ही. सेलेस्टियल पोल्स म्हणजे खगोलीय ध्रुव. If we extend the axis of rotation of the earth in the north and south direction, it will penetrate the celestial sphere at points called the celestial north pole and the celestial south pole respectively. बघा, पृथ्वीच्या भौगोलिक ध्रुवामधून जाणारी रेषा उत्तरेकडे आपण वाढवत गेलो तर ती खगोलाला ज्या बिंदूमध्ये छेदते त्याला आपण उत्तर ध्रुव म्हणतो, आणि ती दक्षिणेकडे वाढवल्यावर ज्या बिंदूमध्ये छेदते त्याला आपण दक्षिण ध्रुव म्हणतो. त्यानंतर आहे मेरिडियन मध्यमंडळ. In astronomy, the great circle which passes through both the celestial poles and the observer's zenith and nadir is called मेरिडियन. बघा, दोन्ही खगोलामधील ध्रुवांमधून आणि जे निरीक्षकाचा ऊर्ध्व आणि अधबिंदू मधून जाणाऱ्या जो वर्तुळ आहे त्याला आपण मध्यमंडळ म्हणायचं आहे. दिस वन येलो सर्कल. देन सेलेस्टियल इक्वेटर म्हणजेच वैश्विक वृत्त. If we uniformly expand Earth's equator in all directions indefinitely, it will penetrate the celestial sphere along a circle. This circle is known as the celestial equator. It is in the same plane as the Earth's equator. बघा, पृथ्वीचे विषुववृत्त सर्व दिशांना अमर्यादित वाढवत गेलो आपण तर ते खगोलाला ज्या वर्तुळामध्ये छेदेल त्या वर्तुळाला सेलेस्टियल इक्वेटर म्हणजे वैश्विक वृत्त म्हणायचं आहे. ओके. देन इक्लिप्टिक. व्हॉट इज दिस? आयनिक वृत्त. The earth moves around the sun, but seen from the earth, the sun appears to move alongside a circle on a celestial surface. Celestial sphere. This circle describing the apparent motion of the sun around the earth is called the ecliptic. बघा, पृथ्वी सूर्याभोवती फिरते पण पृथ्वीवरून पाहताना सूर्यच फिरत असल्याचा आपल्याला भास होतो. आपण बोलतो ना, उत्तरेकडे पूर्वेला उगवला, पश्चिमेला गेला, राईट? म्हणजे आपल्याला तो भास होतो. म्हणून सूर्याच्या खगोलावरील या भासमान मार्गाला आपण इक्लिप्टिक आयनिक वृत्त असं म्हणायचं आहे. गॉट इट? सेवेंथ, गॉट इट? ओके. ओके. व्हॉट इज स्काय अँड स्पेस? स्काय आकाश आणि स्पेस म्हणजे अवकाश. बघा, standing in an open space, if we look at the sky on a cloudless night, we see numerous stars against a dark background. The portion of Earth's atmosphere and the portion beyond that, which can be seen in the form of a roof by our eyes while standing on the earth, is called the sky. बघा, निरभ्र रात्री मोकळ्या जागेवरून आपण जर आभाळाकडे पाहिलं तर काळ्या रंगाच्या पार्श्वभूमीवर आपल्याला अनेक तारे चमकताना दिसतात, चांदण्या दिसतात, बरोबर? मग पृथ्वीच्या वातावरणाचा आणि त्याही पलीकडे नुसत्या डोळ्यांनी पृथ्वीवरून दिसू शकणारा आणि छताच्या स्वरूपात भासणारा जो भाग आहे त्याला स्काय आकाश म्हणायचंय. मग स्पेस अवकाश म्हणजे काय? The continuous empty space between the spheres, planets, stars, etc. in the sky is called space. It may contain gas and dust particles. Numerous star clusters have formed in space. बघा, आकाशस्थ गोलाच्या म्हणजे तारे, ग्रह यांच्या दरम्यान असलेली जी पोकळी आहे तिला आपण स्पेस म्हणायचं आहे. यामध्ये तारे सुद्धा वायू आणि धुळीकण असू शकतात. येस, आणि असंख्य
क्लस्टर्स म्हणजे असंख्य असे समूह ताऱ्यांचे तयार झालेले आहेत. The sun, the moon and the stars are seen to rise in the east and set in the west because the earth rotates from west to east. Just now I have told you. सूर्य, चंद्र, तारे आपल्याला असं वाटतं की पूर्वेला उगवतात आणि पश्चिमेला मावळताना दिसतात. का? कारण पृथ्वी स्वतःभोवती फिरताना पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते म्हणून. If we observe carefully, we will also notice that stars rise and set 4 minutes earlier every day. जर तुम्ही बारकाईनं पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की तारे दररोज 4 मिनिटं लवकर येतात. That is, if a star rises at 8 p.m. tonight, it will rise at 7:56 p.m. tomorrow. म्हणजे जर आज तुम्हाला रात्री 8 वाजता तारा दिसला तर तो उद्या तुम्हाला 7:56 लाच दिसेल. Against the background of stars, the sun and the moon appears to move from the west to the east. The sun moving through 1 degree every day and the moon through 12 to 13 degrees. This happens due to the motion of the earth around the sun and that of the sun around the sun. Moon, it should be the moon, sorry. बघा, सूर्य दिवसाला सुमारे 1 अंश तर चंद्र 12 ते 13 अंश इतका ताऱ्यांच्या पार्श्वभूमीवर पूर्वेकडे सरकतो. मग पृथ्वी सूर्याभोवती आणि चंद्र पृथ्वीभोवती फिरत असल्याने आपल्याला हे भास होत असतात. समजलं इथपर्यंत सगळ्यांना? शाल वी मूव्ह टू दी कॉन्स्टलेशन्स, तारका समूह जो आपला धड्याचा मेन पार्ट आहे. येस, ओके. A group of stars occupying a small portion of the celestial sphere is called a constellation. तारका समूह कशाला म्हणायचं? खगोलाच्या एका लहान भागामध्ये तारकांचा जो ग्रुप असतो, गट असतो, त्याला कॉन्स्टलेशन म्हणायचं. तारका समूह. Some of these stars appear to form certain figures of animals, humans or objects. These figures have been named after certain events or beliefs of the time when the constellations were identified. बघा, काही तारका समूहात आपल्याला प्राण्याची, वस्तूची किंवा व्यक्तीची आकृती सुद्धा दिसते. मग या आकृत्यांना त्या त्या काळानुसार प्रचलित असलेल्या घटनांनुसार, समजुतीनुसार नावं सुद्धा देण्यात आलेली आहेत. In this way, Western observers have divided the celestial sphere into 88 constellations. Similarly, ancient Western astronomers put forward the idea of 12 zodiac signs, whereas Indian astronomers suggested the 27 nakshatras. मग सगळ्यांनी आपल्या आपल्या संशोधनाच्या परीने काम केलं आणि वेगवेगळं नावं दिली. बघा, प्राचीन जे पाश्चिमात्य निरीक्षक होते त्यांनी संपूर्ण खगोलाचे 88 पार्ट केले. मग प्राचीन पाश्चात्य जे खगोलशास्त्र होते त्यांनी 12 राशी अशा आहेत असं सांगितलं आणि भारतीय खगोलशास्त्रांनी 27 नक्षत्रांची कल्पना मांडली. मग आपण सगळ्यांबद्दल शिकूया. पहिला आहे झोडिएक साइन, राशी. The ecliptic has been imagined to be divided into 12 equal parts. सूर्य ज्या आयनिक वृत्तावर फिरत असतो त्या इक्लिप्टिकचे आयनिक वृत्ताचे 12 समान भाग केलेले आहेत. Thus each part subtends 30 degree at center of the celestial sphere. म्हणजे प्रत्येक भाग हा 30 डिग्रीचा आहे. Each of these part is called a राशी or zodiac sign आणि या प्रत्येक भागाला राशी म्हटलं जातं किंवा zodiac sign. They are named Aries, Taurus, Gemini, Cancer, Leo, Virgo, Libra, Scorpio, Sagittarius, Capricorn, Aquarius and Pisces. मग यामध्ये मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या 12 राशींचा समावेश होतो. त्यानंतर आपण पाहूया नक्षत्र. The moon completes one revolution around the earth in approximately 27.3 days. The portion traversed by the moon in one day is called a nakshatra. चंद्र पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी चंद्राला 27.3 दिवस लागतात. मग प्रत्येक दिवसाच्या चंद्राच्या प्रवासाला एक भाग किंवा एक नक्षत्र म्हटलं जातं. So if we divide 360 degrees into 27 equal parts, each part is about 13 degrees and 21 minutes. A nakshatra is known from the brightest star that it contains. This brightest star is called the Yogatara. Which nakshatra we can see during a sky watch depends upon the position of the earth along its orbit. बघा, मग
प्रत्येक भाग सुमारे 13°20' इतका येतो जर आपण 36° अंशाचे 27 भाग केले तर. राईट. मग एवढ्या भागातील तारका समूहातील सर्वात तेजस्वी ताऱ्यावरून ते नक्षत्र कोणतं आहे हे ओळखलं जातं. मग त्या सर्वात तेजस्वी ताराला आपण योग तारा असं सुद्धा म्हणू शकतो. आपण आपल्याला कोणतं नक्षत्र दिसणार आहे. ओके. हे कशावरून ठरतं. आपण जेव्हा आकाशाचं निरीक्षण करत असतो तेव्हा पृथ्वी भ्रमण मार्गावरती कुठे आहे, कुठल्या लोकेशनला आहे, कुठल्या पोझिशनला आहे त्यावरून आपल्याला वेगवेगळी नक्षत्रे दिसतात. ओके. गॉट इट. येस. आता आपल्याला नेक्स्ट. ओके. वेगवेगळे कॉन्स्टिलेशन्स म्हणजे तारका समूह दिले आहेत बघा. सप्तर्षी, द ग्रेट बियर और द ग्रेट बियर, पोल स्टार, शर्मिष्ठा और कैसियोपिया, वैद और सिरियस, वृश्चिक और स्कॉर्पियो. Yes. During summer nights, one can see a particular arrangement of 7 stars. We call them Saptarshi. In month of February, the constellation rises around 8 p.m. in the northeast. It is on the median of the month of April, and in the month of October it sets around 8 p.m. उन्हाळ्यात रात्री आकाशात आपल्याला 7 ताऱ्यांची एक विशिष्ट प्रकारे मांडणी दिसते. त्याला आपण सप्तर्षी म्हणतो. हा तारका समूह फेब्रुवारी महिन्यात रात्री 8च्या सुमारास ईशान्य दिशेला दिसतो. मध्यमंडलावर तो एप्रिल महिन्यात असतो तर ऑक्टोबर महिन्यात तो रात्री 8च्या सुमाराला मावळतो. As the name suggests, Saptarshi is a group of 7 bright stars. It is in the shape of quadrangle with a tail made up of 3 stars. It does resemble like a kite and can be easily recognized. If we extend one side of the quadrangle, it reaches the pole star or Polaris, as shown in the figure 20.3. Different countries have different names for this constellation. In English, it is called the Great Bear. बघा. मग हा जो तारका समूह आहे यामध्ये विशिष्ट असे 7 ताऱ्यांची मांडणी आहे म्हणून याला आपण सप्तर्षी म्हणतो. आणि त्याला 3 ताऱ्यांची खाली शेपटी सुद्धा आहे ज्याच्यामुळे तो पतंगासारखा दिसू शकतो. चौकोनाची एक बाजू जर आपण वाढवली तर ती ध्रुव ताऱ्याकडे जाते. आणि निरनिराळ्या देशांमध्ये याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. जसं इंग्लिश कंट्रीज मध्ये याला द ग्रेट बेअर असं म्हटलं जातं आणि आपल्याकडे याला सप्तर्षी म्हणतात. The constellation of Saptarshi and Sharmishta or Cassiopeia are useful in locating the pole star. Sharmishta is made up of 5 bright stars which are distributed along the figure of the letter capital M. The perpendicular bisector of the line joining the third and fourth stars in Sharmishta goes towards the pole star. The pole star has Saptarshi on one side and Sharmishta on the other. Sharmishta sets, Saptarshi rises. Thus, we can always use either one or the other as a reference point on any given night. बघा. आता जर आपल्याला ध्रुव तारा ओळखायचा असेल तर सप्तर्षी प्रमाणे शर्मिष्ठेच्या ताऱ्यांचा उपयोग होतो. हा तारका समूह 5 ठळक ताऱ्यांनी बनलेला असतो आणि तो कॅपिटल एम सारख्या मांडणीत असतो. शर्मिष्ठेचा तिसरा आणि चौथा तारा जोडणारी जी रेषा आहे तिला जर आपण दुभागलं तर तिचा जो परपेंडिक्युलर आहे तो डायरेक्टली ध्रुव ताऱ्याकडे जातो. म्हणून ध्रुव ताऱ्याच्या एका बाजूला सप्तर्षी आणि दुसऱ्या बाजूला शर्मिष्ठा या 2 तारका समूह असतात. ओके. समजलं इथपर्यंत. Deepika, please read third one. Then I will explain. I'm too much exhausted now. मृग नक्षत्र. Yes. Yes, Deepika, will you read that part, Mruga Nakshatra? Hello, ma'am. Yes.
Mruga Nakshatra or Origin has very bright star. Orion has very bright stars. On winter nights, they can be easily identified. It has 8 stars, of which 4 are at the corners of a quadrangle. The line passing through the 3 middle stars of the constellation, when extended, meets a very bright star. This is a Vyad or Sirius. During the month of December, Mruga Nakshatra rises at 8 p.m. on the eastern horizon. It is on the meridian during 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 February, and in June it sets around 8 p.m. Vrushchik ओके. or येस येस येस. थँक्यू. स्टॉप. मृग नक्षत्राला ओरायन सुद्धा म्हटलं जातं. हा खूप तेजस्वी दिसतो. हे नक्षत्र हिवाळ्याच्या रात्री आपल्याला लगेच दिसू शकतं. त्यामध्ये 7 to 8 तारे असतात. त्यापैकी 4 तारे एका क्वाड्रँगलचे म्हणजे एका चौकोनाचे 4 बिंदू असतात आणि मृग नक्षत्राच्या मधल्या 3 ताऱ्यांपासून एक सरळ रेषा काढली तर ही एका तेजस्वी ताऱ्याला येऊन मिळते. त्या ताऱ्याला म्हणायचं आहे व्याध किंवा सिरियस. मृग नक्षत्र डिसेंबर महिन्यामध्ये रात्री 8च्या सुमारास पूर्व क्षितिजावर दिसतं आणि फेब्रुवारी महिन्यात ते मेरिडियनवर म्हणजे मध्यमंडळावर असतं आणि जून महिन्यात रात्री 8च्या सुमारास ते मावळतं. वृश्चिक or Scorpio is a constellation with 10 to 12 stars. वृश्चिक तारका समूहात 10 ते 12 तारे असतात. ज्येष्ठा or Antares is the brightest among them. This constellation is below the equator in the sky of the southern hemisphere. In the third week of April, it can be seen in the eastern sky a few hours after sunset. बघा, वृश्चिक तारका समूह त्यामध्ये 10 ते 12 तारे असतात आणि त्यातील ज्येष्ठा हा तारा सर्वात तेजस्वी मानला जातो. हा तारका समूह आपल्याला दक्षिण गोलार्धाच्या आकाशामध्ये विषुववृत्ताच्या खाली दिसत असतो. एप्रिल महिन्याच्या 3ऱ्या आठवड्यात सूर्यास्तानंतर काही तासांनी आपल्याला पूर्वेकडे हा तारा पाहायला मिळतो. सो यू कॅन ऑब्झर्व दॅट इन द नेक्स्ट मंथ. ओके, इथे काय सांगितलंय? मेक वन फ्रेंड स्टँड ॲज द सन ॲट द सेंटर of circle. Now move along the smaller circle around the sun. As you are the earth facing the sun all the time, what do you notice as you move along the circular orbit? Ask your friend to take turn to do same. Discuss what everybody sees. इथे काय सांगितलंय तुम्हाला? एक वर्तुळ काढायचं आहे, त्याच्या सेंटरला मित्राला उभं करायचं आहे सूर्य म्हणून इथे दाखवल्याप्रमाणे. आता तुम्ही स्वतः पृथ्वी म्हणून सूर्य असलेल्या मित्राकडे पाहत त्याच्या भोवती गोलाकार कक्षेमध्ये फिरायचं आहे. या गोलाकार कक्षेमध्ये सूर्याकडे पाहत फिरत असताना तुम्हाला काय जाणवेल आणि प्रत्येक मित्राला हा अनुभव घेण्यासाठी सांगायचा आहे. ओके, व्हॉट यू कॅन ऑब्झर्व? फक्त सूर्यच दिसेल का तुम्हाला? you can also see that constellations. Okay, तुम्हाला तारका समूह पण दिसू शकतील. The observer looking at the sun sees not only the sun but also constellation behind the sun. The constellation cannot be seen in bright sunlight, but it is indeed present behind the sun. As the earth changes its position, a different constellation or zodiac sign or rashi appears behind the sun. This is what we express when we say that the sun enters a particular zodiac sign or rashi. For example, on Makar Sankranti, we say that the sun enters Makar Rashi. बघा, सूर्याकडे पाहत असताना ऑब्झर्व्हरला सूर्य दिसेलच, त्याचबरोबर सूर्याच्या पाठीमागे असणारा तारका समूह पण दिसेल. सूर्याचा प्रकाश खूप जास्त असतो, त्यामुळे तो तारका समूह दिसत नाही, पण तो असतोच. म्हणूनच जेव्हा पृथ्वी स्थान बदलते तेव्हा सूर्य रास बदलतो असं म्हटलं जातं. आपण म्हणतो ना, सूर्याने या राशीत प्रवेश केला. जसं मकर संक्रांतीला सूर्य मकर या राशीमध्ये प्रवेश करत असतो. When the earth is at A, for an observer on the earth, the sun appears
to be in the Scorpio zodiac sign. When the Earth moves from A to B, the observer will say that the Sun has entered Libra. बघा, पृथ्वी जेव्हा ए या ठिकाणी असते तेव्हा पृथ्वीवरील जो निरीक्षक आहे त्याला वृश्चिक राशीत सूर्य आहे असं वाटतं. पृथ्वी ए पासून बी पर्यंत प्रवास करते तेव्हा ऑब्झर्व्हरला वाटेल की सूर्य वृश्चिक राशीतून तुळ राशीत गेला आहे. In reality, the sun does not move, but we perceive it as moving due to motion of the earth around it. खरं तर सूर्य फिरत नसतो, पण आपण पृथ्वी फिरत असते म्हणून सूर्य फिरल्याचा आपल्याला भास होतो. This motion of the sun is called apparent motion and its path is called the apparent path. मग सूर्याच्या या भ्रमणाला भासमान भ्रमण आणि भासमान मार्ग असं म्हणायचं आहे. The rising of the sun in the east and its setting in the west is also an apparent motion. You might have heard some elders saying that a particular nakshatra is in the rising and now prevails. It means that at that time, if you look at the sun from the earth, that particular nakshatra is behind the sun and gives you an idea about position of the earth revolving around the sun. बघा, सूर्याचं पूर्वेस उगवणं आणि पश्चिमेस मावळणं हे सुद्धा एक प्रकारचं भ्रमण आहे. सूर्य नाही फिरत, आपली पृथ्वी फिरते, म्हणून आपल्याला असं वाटतं की सूर्य पूर्वेला उगवतो आणि पश्चिमेला मावळतो. आपले जे वडीलधारे व्यक्ती असतात त्यापासून नक्षत्र लागले अशा गोष्टी आपण ऐकल्या असतील. कॅलेंडर मध्ये पण लिहिलेलं असतं, पावसाळ्यात पण असतं लिहिलेलं, वेगवेगळे पाऊस पडतो त्यावेळी कोणता नक्षत्र आहे ते लिहिलेलं असतं. म्हणजेच या काळात पृथ्वीवरून पाहिलं तर सूर्याच्या पाठीमागे ठराविक नक्षत्र असते हे आपल्या लक्षात येईल. ओके. व्हॉट येस, नॅशनल इन्स्टिट्यूशन्स, इंटर युनिव्हर्सिटी सेंटर फॉर ॲस्ट्रॉनॉमी अँड ॲस्ट्रोफिजिक्स ही पुणे येथील एक संस्था आहे. विच कॅरी आउट फंडामेंटल रिसर्च इन ॲस्ट्रॉनॉमी, जे खगोल विज्ञानामध्ये संशोधनाचं कार्य करत असते. In India, planetarium named after Pandit Jawaharlal Nehru have been established at New Delhi, Bangalore, Allahabad, Mumbai, and at New English School in Pune. They present a virtual projection of various stars and constellations. As if it were a sky watch, do visit such places during school or wherever possible. Anyone has visited नेहरू तारांगण वगैरे पाहिलंय तुम्ही? येस और नो? असं एखादं ठिकाण पाहिलंय प्लॅनेटोरियम? यू मस्ट विजिट. यू मस्ट विजिट, व्हेरी इंटरेस्टिंग. खूप छान प्रकारे वेगवेगळ्या ताऱ्यांची माहिती दिली असते आणि आपल्याला बघायला मिळतं सगळं. ओके. एखाद्या प्लॅनेटोरियमला जर स्कूलची ट्रिप जात असेल किंवा तुम्ही स्वतः जात असाल तर मिस नका करू. यू शुड गो फॉर दॅट. बघा, always remember, science has proved that the constituent of the solar system, example planets, satellites, and comets, as also distant stars and constellations, do not have any influence on human life. बघा, विज्ञानाने प्रूव्ह केलं आहे की कोणताही ग्रह, उपग्रह, धूमकेतू, तारा, तारका समूह याचा मानवी जीवनाशी काहीही संबंध नाही. तो मानवी जीवनाला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचवत नाही. Man stepped on the moon in 20th century. He will conquer Mars in the 21st century. Hence, in this age of science, holding on to beliefs which have been proved to be wrong through numerous scientific tests is an unnecessary waste of one's time, energy, and money. It's necessary to consider all these issues with a scientific frame of mind. मग आता माणसाने 20व्या शतकात चंद्रावर पाऊल ठेवलं, आता तो मंगळावर पाऊल ठेवण्याच्या पण तयारीत आहे, राईट? मग अशा ज्या फेल गेलेल्या गोष्टी आहेत, जसं एखाद्या ग्रहाची अंगठी घालणे, ग्रहांची शांती करणे, ओके, अशा कितीतरी गोष्टी शिकवल्या जातात. पण विज्ञानाच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही या गोष्टीकडे पाहिलं तर या गोष्टींमध्ये आपला वेळ, शक्ती आणि पैसा खर्च करणे एक प्रकारचा अपव्यय आहे. ओके. त्यामुळे नेहमी या गोष्टींकडे विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पहा. आता धड्यामध्ये तुम्ही कधी शिकलात का मंगळाने असं होतं, गुरु आहे, गुरुने असं होतं, ग्रहांची शांती केली पाहिजे? आपण पाहिलं का लेसन मध्ये असं काही? नाही. ते त्यांच्या जागेवर आहेत, ते त्यांचं काम करतात, त्यांचा आपल्याशी काहीच संबंध नाही. मग ते आपल्या राशीमध्ये येऊन आपलं आयुष्य कसं बिघडवू शकतील? दे कांट डू इट. येस.
सो अशा कोणत्याही प्रकारच्या गोष्टींवर विश्वास ठेवायचा नाही. गो विथ द सायन्स अलॉंग विथ द सायन्स. ओके. Yes, all the syllabus of 6th and 7th standards science is done today. Okay. So for your question answers, I'll be taking one special lecture and we will be doing that. Okay. Otherwise, it will be completed or conducted in your revision only. As your exams are coming, we will be taking the revision. Okay. So you can now leave the class. Bye bye. Welcome. Bye.